चला न्यू बॅटर, चला सलामीचे बॅटर पाठवायचे आहेत, लवकर यायचं आहे, थोडासा विलंब होतोय, आपणास विनंती असेल. नक्कीच पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. संजय नारायण मासिये, मस्कत दुबई म्हणजेच दुबईवरून लाईव्ह मॅच देखील पाहत आहेत आणि दुबईवरून या स्पर्धेला शुभेच्छा आल्या आहेत. त्यांचं देखील या स्पर्धेला विशेष सहकार्य लाभलं आहे. खरोखरच शब्दसुमनाने त्यांचं सुद्धा अभिनंदन करूया आणि जाऊया मॅचच्या दिशेने. चला या मॅचमध्ये जो संघ जिंकेल तो भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी यांच्यासमोर पुढच्या मॅचमध्ये खेळताना दिसेल. चला जाऊया मॅचच्या आतमध्ये, मैदानाच्या आतमध्ये. चला नक्कीच दुसऱ्या इनिंगला सुरुवात होते. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. म्हणून भरभरून जगा, सर्वांशी प्रेमाने वागा. आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा लागणार नाही, आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा लागणार नाही. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू अगदी नक्कीच आपण जर पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती सुरुवात तर चांगली करतोय आशिष आहे. जसं मी सांगितल्याप्रमाणे एक ऑलराऊंडर खेळाडू आहे, परफेक्ट ऑलराऊंडर, राजापूर तालुक्यातील एक मोठं नाव. निखिल सकपाळला देखील आपण पाहतोय नॉन स्ट्राईकला, स्ट्राईक एंडवरती सौरवला आपण पाहतोय. नक्कीच अगदी ज्याला क्रिकेट मंत्र ब्रह्मास्त्र असा चेंडू म्हणजेच यॉर्कर पद्धतीचं सबमरीन डिलिव्हरी ज्याला म्हटलं जातं, असा चेंडू हाताळला गेला आणि या चेंडूवरती मात्र संघाचा श्रीगणेश झालाय. संघाचं खातं या ठिकाणी ओपन केलं गेलंय आणि नक्कीच ही मॅच शेवटपर्यंत चांगली होईल, कारण का दोन्ही संघ नामवंत आहेत, मोठे आहेत. पुन्हा एकदा चेंडू आशिषकडे अनुभव आहे आणि अनुभव कुठेतरी पणाला लावतोय आणि नक्कीच एक आत्मविश्वास कुठेतरी भरणारी गोलंदाजी. आत्मविश्वास का महत्त्वाचा असतो, जसं आपण सांगितल्याप्रमाणे हैदराबादमध्ये एक सामना झाला ऑस्ट्रेलिया आणि इंडिया, त्याच्यामध्ये ब्रॅड हॉगने सचिनची विकेट घेतली आणि मॅच संपल्यानंतर तो खेळाडू सचिनकडे आला आणि काय म्हणाला, सर मेरे जिंदगी का आज बहुत बड़ा दिन है, तो मेरे को ऑटोग्राफ दे दो. सचिन ने काय सांगितलं, इसके बाद ये दिन जिंदगी में तुम्हारे कभी नहीं आएगा. त्याच्यानंतर 36 किंवा 37 वेळा पुन्हा एकदा ब्रॅड हॉग आणि सचिन समोरासमोर आले, परंतु एकही वेळेला त्याचा तो विकेट घेऊ शकला नाही. याला म्हणतात आत्मविश्वास. चला मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी होते. चला ऑफिशियल पंच जे आहेत त्याने निर्णय दिलेला फायनल डिसिजन असेल. फटका तर चांगला सजवलाय, देवा त्या ठिकाणी आहे. पहिल्या विकेटचं पतन होतंय का, गॉन.
त्यामुळे असं होतंय. नक्कीच जे चांगलं आहे ते घ्यायचं आहे आणि जे काही कमी असेल ते तुम्ही आम्हाला सांगायचं आहे. वैभवदादा नक्कीच एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी, चांगली बॅटिंग केल्याच्या नंतर चांगली गोलंदाजी होताना दिसते. धावा बनवायचे ते 54 आतापर्यंत 4 पर्यंत मजल मारले आहे. आपण या ठिकाणी पाहतोय चांगली गोलंदाजी. काय फटका सजवलाय, शेवट या षटकाचा चांगला करतोय. फाईल लेगच्या डोक्यावरून पाठवलंय. 6 धावेसाठी षटकार. पहिल्याच 5 चेंडूमध्ये फक्त मला वाटतं 4 धावा खर्च केल्या होत्या, परंतु शेवटचा चेंडू खराब. म्हणजेच कुठेतरी कपिल देव निकन हॅलो हॅलो. हॅलो. धन्यवाद नरेंद्र. नर नरू कामतेकर म्हणजे आमचे छोटे बंधू. हॅलो. आणि एक लाईव्ह कॉमेंट्रीची मजा या आवाजातून नक्कीच सर्वांना घेता येते आणि आनंद घेता येतो. बघा, काल पूर्ण दिवस ट्रॅव्हल केल्यानंतर दिवसभर काम करून नंतर 10 तास 12 तास प्रवास करून उभ्याने प्रवास करून जराही झोपताना 1 तास पण झोपले नाही आहेत. आणि या परिस्थितीतून सुद्धा मंडळाकडून कुठलीही अपेक्षा न करता, हॅलो, मंडळाकडून कुठलीही अपेक्षा न करता आज नरेंद्र कामतेकर या आपल्या भावाने आपल्या मंडळासाठी इथे विशेष सहकार्य केले आहे. नाही तर काही कॉमेंटेटर असू दे की कुठलाही प्रोफेशनल पंच असू दे, खेळाडू असू दे, आजकाल क्रिकेटमध्ये काय मानधन देतो त्याच्यावरती सर्व अवलंबून असतं. आणि गच्चा गोलंदाजी म्हणावी लागेल. अतिरिक्त धावा या एक धाव. हॅलो हॅलो हॅलो. हाय, कॉर्डलेस घेतलं, कॉर्डलेस. हॅलो. या अतिरिक्त धावेने धावसंख्या वाढते. ती धावसंख्या झाली ती 12. नरेंद्र कामतेकर बोल. हॅलो. बघा, पूर्ण संघ मगाशी सामना झाला. त्या सामन्यामध्ये पुरे 8 ओव्हर हा खेळाडू उभा होता आणि या खेळाडूने पूर्ण संघाला चेअरअप केला. पुन्हा एकदा गचाळ गोलंदाजी म्हणावी लागेल ती विशाळकडून. थोडंसं अंग मेहनत करावी लागेल, कारण अवांतर धावेने धावसंख्या या 2 धावांनी धावसंख्या होते ती 14. बघा, चांगलं गोलंदाजी केली होती पहिल्या षटकामध्ये आशिष मालवणकर याने, आणि त्याचा सूर पकडून विशालने गोलंदाजी करावी, कारण सामना थोडासा लांब असला तरी पण तो चांगली गोलंदाजी आपल्या संघाला नक्कीच विजय करून देईल. आणि पुन्हा एकदा नरेंद्र कामतेकरसाठी या मंडळाकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. बघा, कुठलेही मानधन देता आज स्वतःचं तब्येतीचा प्रॉब्लेम असताना सुद्धा म्हणजे दिवसभर रात्रभर झोपले पण शकले नाहीत. आणि आपल्या या मंडळासाठी फक्त एक अनाऊन्समेंटवरती नरेंद्र कामतेकर आपले इथे येऊन बसलेत आणि आपल्या मंडळाला सहकार्य करतात. धन्यवाद नरू, धन्यवाद भावा. नक्कीच जास्त काही अपेक्षा नाही. तुमचे सर्वांचे आशीर्वाद आमच्यासाठी खूप मोठे असतील. आज एक संधी निर्माण झाली, कारण का 7व्या पर्वामध्ये असताना कुठेतरी भेट झाली. माझी टीम देखील खेळते याचा देखील अभिमान आहे. आणि एवढी मोठी स्पर्धा जी चांगलं आहे ना, ती वैभवदाला म्हटलंच पाहिजे. माझी देखील चांगल्या होत आहेत. आणि नक्कीच 7 वर्ष आयोजन करणे म्हणजे सोपी गोष्ट नसते. आपण देखील पाहिलंय. आणि राजापूर ही क्रिकेटची पंढरी काय आहे, मी मोठेपणा सांगत नाहीये. माझी देखील टुर्नामेंट आहे. आम्ही फक्त माझ्या टुर्नामेंटला अजून 2 महिने 5 दिवस आहे, परंतु 2 तासामध्ये आम्ही 20 टीम ठेवल्यात, परंतु राजापूरच्या फक्त 22 टीम झाल्यात. म्हणून राजापूर ही आपल्या क्रिकेटची पंढरी आहे. नक्कीच पंढरी आहे. आणि हा खणखणीत मला वाटतं षटकार, पंचांचा इशारा षटकार
गोलंदाज आहे परंतु थोडासा सूर त्याला अजून गवसत नाहीये. विशालचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा बॅट खाली चेंडू होता आणि आशिष येतोय बॅट खाली परंतु गचा क्षेत्ररक्षण आशिष कडून आणि ही अपेक्षा नव्हती संघाला आशिष कडून आणि दोन चेंडूवरती दोन मोठे प्रहार या फटक्यांची आवश्यकता आहे. जो सलामीला आलेला बॅटर आहे आणि सलामीचा बॅटर म्हटलं तर मोठी जबाबदारी असते. तो जबाबदारीचा खेळ त्याच्या माध्यमातून मैदानात होतोय. धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचले 25. पुन्हा एकदा कुठेतरी वैभव दादा दोन चेंडूवरती मोठे फटके आले. त्याच्यानंतर मला चांगल्या चेंडूला सन्मान द्यायचा आहे. पुन्हा एकदा खराब क्रीडा होतोय. 2 धावा मात्र मिळतील. नक्कीच खराब क्षेत्ररक्षणाचा फायदा मिळतो तो आडीवरी संघाला आणि 2 धावेने धावसंख्या वाढते ती 27. बघा धावसंख्या 2 षटकामध्ये चालू 2 षटक चालू असताना 27 धावा झाल्यात. दोन्ही संघ मातंबर आहेत. दोन्ही संघामध्ये अष्टपैलू खेळाडू आहेत. मी नरू भावाकडे पुन्हा एकदा वळतो की NK ट्रॉफी ही स्वतः वैयक्तिक आयोजित करणारा हा पहिला मला वाटतं कॉमेंटेटर असावा या पंचकोशी या राजापूर तालुक्यामध्ये. कारण वैयक्तिक आयोजन करताना किती प्रॉब्लेम येतात, किती टेन्शन असतं आयोजनाचं. स्पॉन्सर पण बघावे लागतात आणि मंडळ असेल तर 4 ठिकाणी ओळख असते, 4 लोकांची ओळख असते आणि त्याच्यातून आपल्याला नक्कीच स्पॉन्सर मिळतो आणि त्याची आमच्या मंडळामध्ये आम्हाला माहिती आहे कारण आमचे मंडळ पण तसेच त्या पद्धतीचे तगडं मंडळ आहे. परंतु एकट्याने वैयक्तिक कुठलाही कार्यक्रम करताना किती त्रास होतो हे मला पण अनुभव आहे. पुन्हा एकदा चांगलं गोलंदाजी म्हणावं लागेल, तो चांगला कमबॅक म्हणावा लागेल तो विशाल कडू आणि षटक संपलंय. षटकाकडे 2 षटकाकडे धावसंख्या झाली ती 28. नक्कीच वैभव दादा चांगली बॅटिंग राहिली आहे कारण का आपल्याला चौकोनचा पाठलाग करायचा आहे. आतापर्यंत 2 षटकामध्ये 28 पर्यंत मजल मारले आणि एक बहारदार खेळ आपण जर पाहिलं तर सौरभच्या माध्यमातून होताना ही मॅच मी सांगतोय कारण का दोन्ही संघातील खेळाडूंना आपण पाहिलंय कित्येक वेळा. तुम्ही तर थोडंसं जास्तच पाहिले, माझी बेट थोडीशी कमी झाली आहे आणि नक्कीच दमखम दाखवले आतापर्यंत. ही देखील मॅच शेवटच्या क्षणापर्यंत नक्कीच जाईल. बारा चेंडू आणि 26 धावांची गरज. बघा जेवढे स्कोर झाले तेवढे डबल स्कोर आपल्याला परत करायचा आहे 2 ओव्हरमध्ये. जसं 2 षटक आपण खेळलोय 27 धावा झाल्यात परंतु उर्वरित 12 चेंडूमध्ये 28 धावा झाल्यात आणि 26 धावांची गरज आहे 12 चेंडूमध्ये. आणि हा सामना शेवटच्या चेंडूपर्यंत नक्की जाईल. काय वाटतं नरेंद्र भाऊ, काय वाटतंय की आज शेवटच्यापर्यंत सामना जाईल, नक्कीच रंगत येईल या सामन्यामध्ये? नक्कीच सौरभ हा बॅटर जर मैदानामध्ये मी सांगू शकतो हा बॅटर जर राहिला ना तर मॅच घेऊन जाऊ शकतो. कारण का जसं मी पाहिलं बॅटिंग करण्यात आपलो किंवा आपण जेव्हा एखादा बॅटरला तुला देखील माहिती आहे आपण जेव्हा स्टान्स वगैरे बघतो तेव्हा आपल्याला माहित पडतं की हा बॅटर काय करू शकतो. परंतु समोर सुद्धा चांगली गोलंदाजी आहे. आपण दोघांकडे अजून देखील सामना आहे. नक्कीच आता हा गोलंदाज आहे, हाही एक अनुभवी गोलंदाज आहे आणि त्याच्याकडे पण चांगले चेंडू हाताळायची पद्धत आहे आणि नक्कीच आपल्या संघाला विजयापर्यंत नेण्याचा प्रयत्न करेल. आणि सौरभ बघा, सौरभचा टास्क बघा, जसं नरेंद्र बोलला तू की टास्क बदल्यानंतर समजतं बॅट्समन कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठपर्यंत षटका मारू शकतो. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू बघा, काय चेंडू हाताळलाय, जबरदस्त निर्धाव चेंडू टाकलाय. काय बोलशील या चेंडू बद्दल? नक्कीच कुठेतरी चेंडू एंट्रीच्या डोक्यावरून मला वाटतं लॉंग ऑफच्या दिशेने मारायचा होता परंतु प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाहीये. आपण जर पाहिलं डावखुऱ्या तसं गोलंदाजी करतोय या विकेटवरती त्याला बेनिफिट नक्की असेल कारण का चेंडू जसा डिलिव्हर होतो ना तसं कुठेतरी बाहेरच्या दिशेने गेला. नक्कीच बाहेरचा चेंडू काढण्यामध्ये पण तो यशस्वी झालाय कारण त्याच्यामध्ये क्षमता आहे चेंडू वळवण्याची. आणि पुन्हा एकदा बघा, पुन्हा एकदा त्याच लेनचा चेंडू टाकला होता आणि 1 धाव, चोटी धाव घेतली परंतु या 1 धावेने धावसंख्या होते ती 29. अजूनही 25 धावांची गरज, 10 चेंडू आणि 25 धावांची गरज. काय बोलशील नरेंद्र? नक्कीच वैभवजी आपण जर सांगायचं झालं तर अमर आहे. पहिल्या चेंडू निर्धाव आपण जर क्रिकेटमध्ये पाहिलं तर आपण किती विकेट घेतल्या ह्याला आपण महत्व देतो पण माझ्यासारखं प्रामाणिक मध्ये आहे तू किती निर्धाव चेंडू टाकले ह्याला महत्व द्यायचं असतं. नक्कीच निर्धाव चेंडूला महत्व काय तर आता कमी षटकांचे सामने चालू झाले आहेत आणि या कमी षटकांमध्ये 1 चेंडू तरी निर्धाव गेला तरी मोठा फरक पडतो. आणि या त्याच्यासाठी म्हणूनच आपण बोलतो की विकेटपेक्षा
विकेटला जेवढं महत्व आहे तेवढं निर्धाव चेंडूला पण महत्व आहे. कारण जेवढे निर्धाव चेंडू निघतील तेवढे षटकार चौकार वाजतील तेवढं स्कोअर कमी राहील आणि सामन्यामध्ये थोडीशी रंगत येते. थोडंसं सामना कलटणी घेण्यामध्ये यशस्वी होतो. नरेंद्र काय गोलंदाजी म्हणशील, काय गोलंदाजी करतोय? 3 चेंडू टाकले आतापर्यंत. लाजवाब गोलंदाजी. नक्कीच जसं मी सांगितल्याप्रमाणे या विकेटवरती मिहिरले जो डावकऱ्याचा गोलंदाज आहे त्याला बेनिफिट आहे. कारण का आपण जर पाहिलं चेंडू पडतोय थोडासा कट होतोय, जरी एज लागला ना चेंडू पॉइंट किंवा थर्ड मॅन नक्कीच पॉइंट मध्ये, कारण पॉइंट तसं क्षेत्ररक्षण सजवलं आहे. पॉइंट आहे. मला वाटतं इथे स्लिप तसं काही गरज नाही आहे कारण डिक्लेअर बॉक्स असल्यामुळे. परंतु गोलंदाजी धावसंख्या झाली ती 30. अजूनही 8 चेंडू आणि 24 धावांची गरज. बघा सामना कुठे येतोय. बघा जबरदस्त फटका सजवला आणि बघा किती लांब लटक षटकार मारलाय तो. लांब षटकार असा खणखर षटकार गरज होती या षटकाराची. नरेंद्र कामतेकर या षटकारावरून काय बोलशील? फटका तर लाजवाब मारलाय. कुठेतरी असं म्हणतात ना की जागा बनवून मारला. चेंडू चांगला होता, जागा बनवून मारलाय. कारण का या फटका या चेंडूवरती येणं वैभवला महत्वाचं होतं. नक्कीच पहिल्या 4 चेंडूवरती गोलंदाजाला बोलबाला राहिलाय. नक्कीच बोलबाला थोडीशी लेंथ त्याने पुढे घेतली कारण लेंथ खेचल्यामुळे थोडासा बॅटच्या जवळ चेंडू गेला. कारण पहिल्याचा लेंथ होता बॉलिंगचा थोडासा मागे होता आणि बरोबर सेंटरवरून तो बॉल फिरवत होता. परंतु आता थोडीशी लेंथ चुकल्यामुळे डायरेक्ट बॅटच्या लेवलला आला बॉल आणि काय खेचला षटकार खणखणीत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट पिचचा चेंडू होता. बघूया किती निघतात ते. मला वाटतं डिक्लेअर बॉक्स मध्ये पंचांचा इशारा. 1 धावा. ओव्हर षटक संपलाय. थोडासा नाराज असेल वैभव दादा कारण का हाफ ट्रॅकर चेंडू होता. थोडासा स्क्वेअरिश झाला असता तर 4 धावा झाल्या असत्या. 37 होताना दिसत नाहीये. धावसंख्या 37, 6 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. म्हणजे कंपल्सरी 17 धावा आहेत आणि 3 म्हणजे 6 चेंडू मध्ये 3 षटकार मारायचे. नरेंद्र कामतेकर होऊ शकतं का हे टार्गेट? काय बोलशील? जोपर्यंत कुठचंच टार्गेट शेवटच्या क्षणापर्यंत विजयाची गॅरंटी देत नाही. नक्कीच आपण 6 चेंडू मध्ये एक पनवेल मध्ये टुर्नामेंट झाली होती. तिसेकर बंधूची नितू माईने ते षटक हाताळलं होतं. एक धाव दिली नव्हती आणि आपण असं देखील पाहिले की 6 चेंडूवरती 30 देखील भरपूर वेळ झाले. त्यामुळे जोपर्यंत हे 6 चेंडू होत नाही तोपर्यंत कुठचंच भाकीत किंवा कुठचंच गणित आपण सांगू शकत नाहीये. भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी आपण सज्ज राहायचंय. या संघामध्ये जो संघ विजयी होईल त्यांच्यासोबत तुमचा सामना असेल. आणि नक्कीच ही मॅच मी जसं सांगितल्याप्रमाणे शेवटच्या चेंडूपर्यंत नक्कीच आहे. आणि पहिले 2 चेंडू वैभव दादा काय सांगशील निर्णायक असतील? निर्णायक नक्की. जर 2 पहिल्या चेंडूवरती जर मोठा फटका आला तर सामन्यामध्ये कुठेतरी आडीवरे बाजी मारू शकतो. परंतु 1-2 धावा निघाल्या तर थोडासा सामना आडीवरे संघापासून लांब जाऊ शकतो. पाहूया कारण जो बॅटिंगचा फ्लो असणारा बॅट्समन सौरभ तो आज नॉन स्ट्राईकला आणि त्याला स्ट्राईक मिळणं गरजेचं आहे. तर मला वाटतं पाहूया सौरभ आपल्या सामन्या संघासाठी काय योगदान देत होते. 17 धावा पाहिजेत 6 चेंडूमध्ये आणि बोलल्याप्रमाणे या शेवटच्या षटकामध्ये 30 धावा पण झालेल्या आहेत. कधी कधी 1 धाव पण होऊ शकले. त्याचं उदाहरण आपलं उत्तम उदाहरण आहे ते आत्ताचं हल्लीचंच पनवेलच्या टुर्नामेंटचं जे 1 धाव दिली नाही. आणि पाहूया आपल्या 17 धावांची गरज असताना इथे सुंदर मारला चेंडू, उंच मारला चेंडू. बघूया मला वाटतं हा झेल होऊ शकतो आणि झेल बाद. स्ट्राईक देणं गरजेचं होतं सौरभला परंतु मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये आपल्या संघाला कुठेतरी खाईमध्ये घेऊन गेलाय. तो कुठेतरी दरीमध्ये ढकलून दिलाय असं झालंय संघाला. कारण हा फटका मारायची गरज नव्हती. त्याला फक्त पुढचे 5 चेंडू सौरभला खेळण्यात द्यायचे होते. परंतु थोडंसं ताळमेळ किंवा दिसला नाही आपल्या संघामध्ये. नक्कीच आपण जर पाहिलं ना तर सौरभ सलामीला आलेला बॅटर आहे. नक्कीच मी जसं सांगितल्याप्रमाणे तो 12 चेंडू जर खेळला किंवा 6 चेंडू खेळला तर तो नक्कीच मोठे फटके मारू शकतो. परंतु त्याने कुठेतरी मागच्या चेंडूवरती चुकी केली परंतु चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये गेला. बरोबर तो स्ट्राईक मिळू शकली नाहीये. परंतु पहिल्या चेंडूवरती कुठेतरी दमखम दाखवला पाहिजे होता, प्रामाणिकपणा दाखवला पाहिजे होता. परंतु असं काही होताना दिसत नाहीये. पहिल्या चेंडूवरती विकेटचं पतन होतोय. न्यू बॅटर कसा खेळ करतोय. 5 चेंडू 17 धावा 17 धावा 5 चेंडू. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी 2025 पर्व 7वे. तुम्हा सर्वांचा लाडका खेळ म्हणजे क्रिकेट, ज्या खेळाने आपल्याला तुम्हा सर्वांना वेळ लावलं. नक्कीच आणि एक चांगली मॅच तुम्हा सर्वांच्या साक्षीला.
बघा काय फटका सजवलाय, काय फटका सजवलाय नरेंद्र. बघा काय ऑफ कट जो म्हणजे डोक्यावरून जो मला पॉईंटच्या डोक्यावरून मारून मला वाटतं साईडनं बॉल गेलाय पॉईंटच्या, आणि जो खणखणीत चौकार मारलाय आणि या चौकाराने नक्कीच सामन्याचं पारडं इथे फिरलेलं दिसतंय. कारण कुठेतरी हा फटका येणं गरजेचं होतं, परंतु स्ट्राईक अजूनही सौरभला मिळणं गरजेचं आहे. कारण त्याच्याकडे थोडा एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्याकडे ती बॅट लागलेली आहे, म्हणजे त्याचा जो फ्लो आहे बॅटचा खेळायचा तो नक्कीच सौरभकडे आहे. परंतु आलेला नवीन बॅटरही काही कमी नाही, त्यांनी पहिल्या चेंडूत आपले इरादे स्पष्ट केलेत. काय बोलशील याचे फटक्याबद्दल? नक्कीच आल्या आल्या इरादे स्पष्ट केलेत, परंतु कुठेतरी नॉन स्ट्राईकला जर पाहिलं तरी मोठा बॅटर आहे, परंतु स्वतःमध्ये माझ्यामध्ये देखील मॅच जिंकवण्याची दमखम आहे. मी सुद्धा माझ्या गावासाठी माझ्या गावाचं टी शर्ट परिधान करून का मी खेळतोय. पुन्हा एकदा मॅच घेत या ठिकाणी तुम्ही तोच प्रयत्न वारंवार केला, त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. परंतु मी एक आवर्जून सांगेन वाक्य, जर तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील ना तर यशाला सुद्धा त्याच्यासमोर एक दिवस झुकावंच लागतं. 3 चेंडू वैभवला 12 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 12 धावा म्हणजे कंपल्सरी 2 सिक्सर मारायचे किंवा 3 चौकार मारायचे 3 चेंडू मध्ये. आणि पुन्हा एकदा चांगला चेंडू हाताळला आणि मला वाटतं 1 धाव आणि 1च धाव घेतली जाईल, कारण 2 चेंडूवरती 2 षटकार. सौरभमध्ये ती कॅपॅसिटी आहे नरेंद्र, परंतु थोडंसं प्रेशर दिसतंय त्याच्या चेहऱ्यावरती. कारण अगोदरचे 4 चेंडू त्याला स्ट्राईक मिळाले नाही, कारण 4 चेंडूमध्ये स्ट्राईक मिळायचं नक्कीच त्याने थोडंसं संघा म्हणजे आपला जो सामन्याचं थोडंसं चित्र वेगळं केलं असतं. परंतु सौरभ हाही काय कमी इरादे घेऊन आलेला नाही आहे, त्याला पण सामना जिंकून द्यायचा आहे. आणि नरेंद्र या 2 चेंडूवरती 2 षटकार येतील काय? नक्कीच काय मॅच पाहायला भेटली. मी सांगितलं सुरुवातीला की दोन्ही संघ शेवटपर्यंत हार मानणार नाहीये, असे खेळाडू त्यांच्यामध्ये आहेत. 2 चेंडू 12 धावा 12 धावा 2 चेंडू माफ करा 11. या ठिकाणी वैभवला काय करते बघा अवांतर धाव. मागच्या 2 चेंडूवरती 2 षटकार पाहिजे होते, 1 धाव कमी झाली म्हणजे 1 चौकार आणि 1 षटकार. क्षमता आहे मोठे फटके मारायचे, काय सांगते? नक्कीच क्षमता तर आहे, परंतु गोलंदाजी तेवढा टिचून गोलंदाजी करतो. त्यांनी जी लेंथ पकडली आहे तिथून षटकार मारणं तेवढंसं अवघड आहे बॅट्समनला. परंतु बघा मॅच करो या मरोची असल्यामुळे षटकार मारणं कंपल्सरी गरजेचं आहे आणि बॉलरही तितकाच तगडा आहे. पाहूया कोण आपली लढत जिंकणार. फुलटा चेंडूचा फायदा उचलला आणि षटकार. मला वाटतं षटकार. बघा काय चेंडू सजवलाय, काय फटका मारलाय, काय बोल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्व प्रेक्षकाकडून, खेळाडूंकडून, या मंडळाकडून. एक मिनिट, पंचाने आपला निर्णय सांगायचा आहे. षटकार आहे. मंडळ निर्णय आपला काय आहे नक्कीच पंचांनी जरा डिस्कस करायचं मंडळाकडे जरा थोडंसं, कारण हा सामना थोडासा ह्याचा आहे. फक्त पंच आणि फक्त मंडळाचे अध्यक्ष किंवा रवी पळसमकर निलेश धुमाळ यांनी जरा इकडे द्यायचं. कालचा जर नियम असेल तो त्यांना सांगायचा आहे आणि पटकन डिक्लेअर करायचा आहे, वेळ नाही घालवायचा आहे, कारण सामना रंगलेला आहे. जो निर्णय असेल तो स्पष्ट सांगायचा पटकन. हां तीच कन्फर्म करा जरा. षटकार असेल आशिष मालवणकर याचं देखील कौतुक झालं पाहिजे. नक्कीच त्याने देखील सांगितलं चेंडू वायरला लागला पण चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेला, काय झालं पाहिजे. आणि नक्कीच वैभवदादा काल देखील असं एक झालं होतं, परंतु ते चेंडू आतमध्ये पडला, ते धावा काढल्या, त्यावेळी चेंडू बाहेर गेला म्हणून षटकार असेल. चला मॅच एक चेंडू कंपल्सरी 4 धावांची आवश्यकता. काय मॅच रंगते. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी मध्ये दुसऱ्या दिवसाची एक
पाहिली तर महत्वपूर्ण मॅच. नक्कीच महत्वपूर्ण मॅच, कारण दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. आणि बघा 17 रन पाहिजे होते 6 चेंडूवरती, 4 चेंडूवरती फक्त 6 धावा निघाल्या होत्या. त्याच्यानंतर 2 चेंडूवरती 11 धावा पाहिजे होत्या. 11 वरून आत्ता बघा काय समीकरण आले ते 1 चेंडू आणि 4 धावा. नक्कीच सौरभमध्ये ती कॅपॅसिटी आहे. त्याचप्रमाणे बॉलरही चांगला आहे. चला वेळ घ्यायचा नाहीये, मॅच चालू ठेवायची, मॅच ऑन ठेवायची आहे. पंच मॅच ऑन ठेवायची आहे. चला 1 चेंडू आणि 4 धावा. नक्कीच काय मॅच रंगते, कारण का कुठे आतापर्यंत 34 धावांची नाबाद इनिंग खेळून मैदानाच्या आतमध्ये एक बहारदार इनिंग त्याच्या माध्यमातून राहिले, परंतु हा एक चेंडू निर्णायक असेल. नक्कीच त्या खेळीची जर चीज व्हायचं असेल, त्याचं खरोखर सोनं व्हायचं असेल, तर सौरभला या चेंडूवरती चौकार किंवा षटकार मारावाच लागेल, तरच त्या खेळीचं सोनं होईल किंवा त्या खेळीचं कुठेतरी श्रम केल्याचा त्याचा फायदा होईल. आणि बॉलरही थोडासा संभ्रमात पडलाय की काय झालं, 4 चेंडूवरती फक्त मी 6 धावा दिल्या होत्या आणि पुढच्या चेंडूवरती माझं काय होतंय असं की मी मॅच मला गमवावी लागते का. नक्कीच या दोन्ही याच्यामध्ये, कारण बॉलर की बॅट्समन ह्या लढाई जिंकणार हे पाहूया आता. नक्कीच वैभवदादा सुरुवात तर त्याने चांगली केली, मधल्या काळामध्ये देखील चांगली बॅटिंग राहिली, परंतु शेवटचा एक चेंडू तुम्ही सुरुवात कशी करताय याला महत्व नाही आहे मॅचच्या आतमध्ये, तुम्ही शेवट कसा करताय हे महत्वाचं आहे. चला थोडासा विलंब होतोय मित्रांनो. चला शेवटचा चेंडू, एक मिनिट. ओके चला पुन्हा एकदा मैदानामध्ये तयार. 1 चेंडू आणि 4 धावा. चौकार की षटकार की डॉट बॉल की विकेट. आणि काय फटका मारलाय बघा, आणि कुठली मॅच कुठे जिंकून दिली या सौरभने. जरा आमच्याकडून देखील शुभेच्छा असतील. मी देखील थोड्या वेळापुरती तुम्हा सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद. धन्यवाद नरू बाबा. खरोखरच नरेंद्र कामतेकरसाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या सामन्यामध्ये खरी रंगत आणली ती या नरेंद्र कामतेकरच्या आवाजाने, आणि खरोखर सामना जिंकला. कारण तू शेवटचे 2 चेंडू हाताळले, फुलटॉस चेंडू हाताळले, ही चांगल्या बॉलरची लक्षण नव्हती आणि त्याचा फायदा हा आडिवरे संघ झाला आणि मोठा सामना गमावा लागला. कारण 17 रन थोडं इथं चेस करणं शेवटच्या ओव्हरला थोडंसं थोडं कठीण होतं, परंतु बॉलरने ते करून दाखवलं की फुलटॉस शेवटचे 2 चेंडू देऊन, कारण 2 चेंडू फुलटॉस टाकले तर ते षटकार किंवा चौकार जाणारच होता. देवाबाई थोडंसं नाराज दिसतोय. होतं संघामध्ये, अशा गेममध्ये होत राहतं, परंतु सामना स्वतःहून दिल्यानंतर काय दुःख होतं ना, ते आज संघाला ह्या जाणवलं असेल कदाचित. कारण शेवटच्या चेंडूमध्ये 11 धावा पाहिजे 2 चेंडूमध्ये, आणि 2 षटकार पाहिजे होते कंपल्सरी.